भाजीपाल्याची गाडी आता आडत वाहतूक विभागाने केला होता, मात्र केल्या नाही आहेत आणि पोलिसांच्या परवाने कारभाराला ठाणेकरांवर अन्याय जो होतो दो काका मागे वा GST दादागिरी 736 ए मम्म्या उत्तर द्या गाडी पुढे घे गाडी खाली जे आहे ते या ठिकाणी गाडी खाली झोपलेले आहेत ते एक अनोखा आंदोलन या ठिकाणी जे आहे ते अनोखा आंदोलन करण्यात आलेलं आहे. पाहू शकतो की समाजसेवक संघ